आमचे जवळचे मित्र आणि लाडके पुनीत म्हात्रे यांचा 31वा वाढदिवस आहे. खरंच पुनीत म्हात्रे सारखा युवा कार्यकर्ता आम्हाला भेटला हे आमचं भाग्य आहे. आमदार महेश बालदी साहेब तसेच धनेश गावणे यांचे खास हस्तक म्हणून त्यांची कामाची पोचपावती आहे. त्यांना कुठलंही काम सांगितलं तरी जीवाचा नाव शिवा करून ते काम पूर्ण करतात अशी त्यांची ख्याती आहे. माझ्या घरी आले तर त्यांचा स्वभाव हा खरोखरच एक माणुसकीचा स्वभाव आहे. त्याचं आणि माझं नातं हे घरातल्याप्रमाणे आहे आणि माझ्या घरचाच एक तो मेंबर आहे. अशा पुनीत म्हात्रेला 31व्या वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा. त्याची पुढील वाटचाल भरभराटीची, समृद्धीची, ज्ञान संपन्नीची होऊ दे हीच ईश्वरचरणी विनंती करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.